संवाद परभणीचा चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत। मी निवेदक विजयकुमार येंगडे। आजच्या ठळक बातम्या। वसमत येथे शांतिदूत सार्वजनिक भीमजयंतीच्या वतीनं गरजू लोकांना पुरी भाजीचे वाटप करण्यात आले। शांतिदूत सार्वजनिक भीमजयंती गेल्या 22 वर्षापासून विविध कार्यक्रम राबवित असते। त्यात रक्तदान शिबिर, रोग निदान शिबिर, अन्न वाटप व भव्य प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येतात। परंतु यावर्षी कोरोना प्रादुर्भावामुळे बाकीचे कार्यक्रम न घेता गरजूंना पुरी भाजीचे वाटप करण्यात आले। हा कार्यक्रम जयंतीचे आयोजक तथा कार्याध्यक्ष राजकुमार येंगडे, माजी नगरसेवक तथा जिल्हाध्यक्ष भीमशक्ती यांनी घेतला। या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर एम.आर. कॅतमोर साहेब होते, तर अध्यक्ष म्हणून अब्दुल हाफिज अब्दुल रहमान हे होते। प्रमुख पाहुणे म्हणून खालिद शाकीर, विजय कडतन, SP मुळे, प्राध्यापक सुभाष मस्के, KG मस्के, श्रीरंग थोरात, सखाराम आझादे, विश्वनाथ खंदारे, KN दातारे होते। अरविंद कठाळे, ऋषिकेश येंगडे, धनंजय येंगडे, आदित्य येंगडे यांनी परिश्रम घेतले।